मराठी भाषेतल्या रंगाच्या छटा. रंगाची छटा बदलली की शब्दाचा भावसुद्धा कसा बदलतो नक्की ऐका. वा, काय सुंदर पांढऱ्या शुभ्र ससा आहे ना. पांढरे शुभ्र ढग. भीतीनं तिचा चेहरा अगदी पांढरा फटक्क पडला होता. वा, काय लालचुटूक फूल आहे गुलाबाचं. साडी मात्र अगदीच लाल भडक आहे बुवा. तिचे केस अजूनही कसे या वयात काळे भोर आहेत नाही. इतका सुंदर पांढरा शुभ्र ड्रेस होता. लोळून लोळून खेळून खेळून कसा काळा कुट्ट केला यांनी. वा, ही पांढरी धमक फुलपाखरं कशी छान उडतायत बागडतायत. पण ही पांढरी चादर अशी पिवळी का बरं पडली? कावीळ झालेल्याला सगळं जग पिवळंच दिसायचं. निळा सावळा कृष्ण आणि राधा. मुलगी जरा काळीसावळी आहे पण स्मार्ट आहे. तो मुकामार लागला ना म्हणून झालाय काळा निळ. कसा वाटला आजचा भाग? बघत राहा शब्दरुची.